नमस्ते सर्वांना, कसे आहेत तुम्ही? आज मी मम्मीचा हेड मसाज करणार आहे आणि मम्मीचा थोडा मेकअप पण करणार आहे. आणि तुम्हाला बघा बाहेर मम्मीचा आवाज येतच असेल, कारण मम्मी बाहेर बसून कमेंट वाचते तुमची. तिचा मसाज आणि तिचा मेकअप करण्या अगोदर माझा तर मेकअप केलाच पाहिजे ना. आणि माझा मेकअप आणि मला रेडी व्हायला किती वेळ लागतं? जसं मम्मी झाकण मारून करते तसं मी चुटकी मारून एकदम रेडी होतो. इथे बघा मम्मीला बसवलेलं, काव्याला बसवलेलं. सर्वात आधी तर तुम्हाला हे सांगायचं की आम्ही आज किंवा मी मम्मीचा असं का मेकओव्हर किंवा मेकअप करायचं का ठरवलंय. कारण जर तुम्ही मम्मीचे जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहिती पाहिजे की येणाऱ्या दिवसात काहीतरी खास दिवस आहे. तो खास दिवस जरा तुम्ही ओळखा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कसं आपण माणूस कसं मम्मी काहीतरी खास दिवसासाठी रेडी होतो ना, तसा आम्ही इथे त्या खास दिवसासाठी येथे मम्मीला रेडी करतोय. आणि मी तुम्हाला काय म्हणालो होतो की मम्मीला मी हेड मसाज पण देणार, तर त्यावेळी हेड मसाज मी तुम्हाला पण शिकवतो की थोडा रिलॅक्स फील करायला तुम्ही काय करू शकता. हे असे 2 बोटं घ्यायचे आणि असं फिरव मम्मी. कवे तू पण फिरव. असं फिरवा. क्लॉकवाईज 20 वेळा असं आणि अँटी क्लॉकवाईज 20 वेळा असं. हे करायचं 20-20 वेळा असं डोळे बंद करून करायचे. नंतर हे आपले आयब्रोज आहेत ना मम्मी, हे आयब्रोज असे दाबायचे, असे या सेंटर पासून इकडेपर्यंत दाबायचे. हे जेव्हा मी मसाज थेरपिस्ट कोर्स केला होता ना, मी फिटनेस ट्रेनर कोर्स केलाय, मी मास्टर ट्रेनर्स कोर्स केलाय आणि मी मसाज थेरपिस्ट कोर्स केलाय. त्याच्यात न्यूट्रिशन पण आला, त्याच्यात डाएट पण आला, सर्व आलं त्याच्यातच. तर हे आपण असं करायचं. कधी तुम्हाला स्ट्रेस वाटला, कधी तुमचं डोकं दुखायला लागलं किंवा रिलॅक्स व्हायचं असेल तर असं करायचं असतं. आणि हे हात आपण असं करून असं बाहेर खेचायचं, साईडला खेचायचं, असं करून साईडला खेचायचं. हे डोकं दाबून, डोकं कसं आपण चोलतो वरती तसं करायचं, दाबून चोळायचं. जरा रिलॅक्स वाटतं ते सर्व करून. असं सर्व तुम्ही सुद्धा करा. हे तर सर्व आपण बाहेरून केलं ना, आता हेडसाठी केलं. आता आपण जरा इंटरनली अजून फ्रेश व्हायला आपण हळदीचं पाणी पिणार आहे. हळदीचं पाणी कसं बनवायचं चल बनवूया. आता इथे बघा थोडीशी हळद घेते, अशी 1/2 चमचा हळद घ्यायची आणि अर्धा कप पाणी घ्यायचा. पाणी जास्त नाही घ्यायचं, अर्धा कप पाणी जास्त नाही घ्यायचा. तू काव्य पिणार आहे? पिणार म्हणते. थोडीशी घेते तुला, जराशी घेते. काव्याला थोडीशी. आपल्या हळदीचं पाण्याचा किती फायदा आहे आपल्या आतून. काय दुखत असलं ना तर आतून पण चांगलं. हे आतून मेकअप करतं. हे आतून कलर येतो. कलर म्हणजे आतून तुझ्या पूर्ण बॉडीला चांगलं करेल. आपल्या गळ्यासाठी, आपल्या थ्रोटसाठी खूप छान असतं हे. असं घ्यायचं आणि पियायचं. काव्य पिऊन दाखव. सर्वजण पिऊ शकतात, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. मी तर आधीच पियालो. हे कसं लागतं? तुम्ही पण असं हळदीचं पाणी पिया, खूप छान असतं आणि खूप चांगलं तुमच्या हेल्थसाठी. पियाले काव्य? काय कडू नाही लागत किंवा कशी नाही लागत, चांगली लागते. आणि समजा मुलं पडतात फिरतात ना, त्यांना लगेच आहे ना हळदीचं पाणी करून द्यायचं, म्हणजे आतून लेप होतो शरीरामध्ये. काव्या कसं वाटलं? कडू वाटलं? काव्या पण पियाली, पण जरा पाणी प्यायला वाटतंय तिला वरतून. आता आपल्याला चेहऱ्यासाठी आहे ना बाहेरून मेकअप करायचा आहे, तर त्याच्यासाठी 1 चमचा बेसन घ्यायचा, म्हणजे चण्याचं पीठ. 1 चमचा असं आपल्या चेहऱ्याला लागेल असं घ्यायचं. थोडीशी हळद घ्यायची. थोडीशी हळद आणि आता याच्यामध्ये अजून स्पेशल आपल्याला, म्हणजे हळदीची आग होऊ नये. कधी कधी चेहऱ्याला हळद झोंबते, जास्त पण घ्यायची नाही, कमी घ्यायची. आता त्याच्यासाठी आपल्याला हे दूध आहे आणि दुधावरची आपल्याला ही मलाई घ्यायची आहे. ही वरती आहे ती. वरती मलाई आहे ना, ती घ्यायची आहे. पातळ पण असते. आता ही बघा, ही वरची मलाई असते ना, दूध थंड झाल्यावर अशी मलाई येते बघा, ही मलाई घ्यायची. त्याच्यात पाणी पण टाकायची गरज नाही, पाणी पण टाकायची गरज नाही, पेस्ट झाली त्याची. आता ही आपण लावायची आहे ना चेहऱ्याला, तर आपण हाताने ते मिक्स करायची. आता ही आपली घरगुती पेस्ट आपली क्रीम तयार झाली. जरा स्किन कशी टवटवीत, स्किन कशी फ्रेश दिसायला. हे बघ,
हे काय गोरं काळं करत नाही, पण तुमच्या काळ्याचा सवाल नाहीये, म्हणजे जरा फ्रेश वाटतो, चेहरा चांगला वाटतो आणि आपल्याला पण जरा रुबाबशीर वाटतो. छान वाटतं हे लावल्याला, छान वाटतो. तुम्हाला असं वाटलं ना अशी घट्ट झाली आहे तर थोडासा त्याच्यामध्ये दूध ओतायचा. बस आहे ना, जरा लिक्विड. हे आहे ना क्रीम पहिल्यापासून मी ताईला पण लावायला शिकवली आहे. ताई आपली हेच घेते, ताई दुसरी कसली क्रीम वापरत नाही, हीच क्रीम लावते. हे बघा आता मस्त झाली आहे. टिक्का लावलेला आहे काव्या बाबाला. काव्याला पण लावायची आहे म्हणते. आणि हे मी कधी लावत नाही, पण आता तुम्हाला लावून दाखवते. हे मी लहानपणी ताईला लावायची, पप्पूला लावायची. आता तुम्हाला पप्पू लावून दाखवेल, पण मी पण तुम्हाला थोडीशी लावून दाखवते. हे बघ तुझ्या चेहऱ्यावर मम्मी ते चष्मा घालतेस ना, ती लाईन आली आहे. हा मग चष्मा आता किती वर्षापासून चष्मा आहे ना. आपण जेव्हा पेस्ट बनवतो ना याची, तिथे बनवल्या आहे ना, ते आपण लावायची. आता ती अशी घट्ट होते ना, आणि लगेच धुवायचं नाही, अर्धा तास ठेवायचं. आता तुम्ही समजा लग्नाला कुठे जात असाल तर, तुमच्याकडे काय प्रोग्राम असेल तर तुम्ही अशी पेस्ट लावा. याला काळ्याचं आणि गोऱ्याचा सवाल येत नाही, आपल्याला आतून चांगलं वाटतं. आता इथे बघा मम्मी लावते तोंडाला, आणि तुम्हाला बाहेरचं दाखवतो बघा. मम्मी मेकअप करते, मम्मी फ्रेश होते, फेस फ्रेश करते, फेस पॅक लावते. आणि तू जरा थिक नाही लावलं मम्मी, थिक नाही लावलं, जरा एकदम प्लेन पातळ लेअर लावलीस तोंडाला. हा पातळ बाद झाली, आपण त्यांनी जाड लावा. म्हणजे आपण थिक पण लावू शकतो ना. हा केसाला पण लावलं, काव्याला लावायला हवी पहिली, म्हणजे मला लावा. काव्या मोठी झाली की लावा. हा काय ह्याला काय फरक नाही पडत, लहान मोठी मुलं असू दे कोण लावायचं, त्यांना चांगलं चेहऱ्यावर फोड्या बिड्या येत नाही, घामोली येत नाही. कसं भूत दादाला रंगवते म्हणते. दादा नंतर रंगणार, आता कॅमेराला हात लागायचं सर्व कॅमेराला. आता आपली 15-20 मिनिटं झालेली आहे. 20 मिनिटं झाली, अर्धा तास ठेवला तरी पण चालेल. असं जरा लावायचं चांगलं, अर्धा तास थांबायचं आणि नंतर चांगलं धुवून टाकायचं. फ्रेश वाटतो एकदम. समजा आपण घामाघूम होतो ना, तसं आपल्याला घाम येत नाही, चेहरा मैल होत नाही, म्हणून याच्यासाठी लावायचं. ताई माझी अशी लावते. धुताना एक क्वेश्चन आहे, धुताना फक्त पाण्याने धुवायचं का साबणाने? साबणाने नाही धुवायचं, पाण्याने धुवायचं. म्हणजे रात्रीचा लावायचा. पाण्याने धुवायचं, साबण नाही लावायचा. सकाळी आपण आंघोळ करताना साबण लावला तर चालतो. असं किती वेळा लावायचं महिन्यातून? 2-3दा? 1 वेळा 2 वेळा, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं. कुठे जायचं असेल तर ते लावायचं. तसं कार्यक्रमाला काय प्रोग्राम असेल, घरामध्ये काय कार्यक्रम पार्टी असेल, कुछ छोट्या मुलांचा बर्थडे असेल तर आपण पण चांगलं दिसायला पाहिजे ना, त्याच्यासाठी लावायचं. असं काय काढलंय बघा, तोंडाला साबण लावतो. साबण नाही लावायचं, असंच चेहरा धुवायचा. साबण लावते. काव्याचा चेहरा किती तवतवलाय बघ. तुझा पण, माझा पण. चला धुवा आता तोंड. चला. फेस वॉश. जात नाही ना लवकर ते? हा ते जाणार नाही लवकर, चोलायला पाहिजे. काय बोलते? काय बोलते? माझं पण धुणार होते. आणि ते आमचे डॉगी बघा झोपलेले आहेत. अमर अकबर झोपलेले आहेत. कसा असा फोटो कुठे राहिला कावे सांग? कुठे? नाकाच्या बाजूला आणि हा तिकडे हात बरोबर. आता टर्न कर फेस.
डोळे उघडा आणि चावी फुसा. डोळे का उघडायचे? ते डोळ्याला धुमतं का एवढं सांग मला फक्त. नाही नाही ना. नाही ये का मी तुझं धुते ये. तू पूस पहिला तोंड. दे तिला बघायचे ते डोळे बाकी. आता दाखव फेस दाखव आम्हाला. दे कपडा दे. पिवळा पिवळा दिसेल. पिवळा नाही दिसत आहे. नाही ना. नाही तेच मी दाखवतोय ना. हा ये काव्याचे फेस वॉश. वाघ खाली खाली वाघ. अगं तू माझा हात का धरते? केवढी ओरडते बाबा. काव्या डोळे झोमतात काय? नाही ना. काव्याचा चेहरा बघ. काव्याचा चेहरा खाली बघ. काव्याचा चेहरा दाखव. आता फ्रेश होणार तो थोड्या दिवसांनी फ्रेश होणार. कसा आतून पण हल्दीचं पाणी पिऊन झाला फ्रेश. आता बाहेरून पण फ्रेश. बघा काव्याचा चेहरा बघा. आणि ते नॅचरल हव्यानी पण एकदम फ्रेश वाटते. काव्यापरी बघा आपली. काव्यापरीचा चेहरा बघा. माझा नका बघू. फोटो काढू. तर तुम्हाला वरतून व्ह्यू दाखवतो. तिकडे बघा बल्ब लागलेला आहे तरी इकडे अंधार झालेला नाही. दिवस मोठा इकडे आज. आणि इथे आमच्या टाकीत पाणी येतोय बघा. इथे मी आहे ना मिरचीचा बी टाकलाय रुजायला. पण हे वाळू आहे ना वरती. वाळू आहे वरती टाकले मातीवरती. मिरचीचं बी रुजायला. मिरच्या कधी येणार? मिरचीचा बी सांगितला होता ना रुजायला टाकायला. पेरायला. आणि इकडे बघा हे बघा चायपत्ती गवतीच्या. त्या दिवशी आपण लावलेली ना. आपण तिकडे ते बघायला गेलेलो. टायकुला है ना. आम्ही टाकल्याची भाजी. टायकुला टाकल्या काय म्हणतात नेमकं काय? टाकल्याची भाजी पण आपल्या गावच्या भाषेमध्ये टायकुला बोलून जातात पटकन. माणूस कसं प्रोनाउन्सिएशन कसं चेंज करत जातो ना. हा चेंज करत जातो. आता हे इकडे काकाला विचार. काका काय बोलतात? काका गेले. काका गायब. मम्मी हा चुटकी पण नाही मारलीस. काका गायब. चुटकी मारली पण नाही. आता काका गायब. आता ते बघा ते तिकडे होतं. आता इथे का लावलंस हे? इथे मी थोडीशी मोहरी टाकली. ऐकलंस का? एक मिनिट काव्य का दाखवते. दाखव थांब पकड तसंच. अरे वा. इथे का टाकलेस तू? तिकडे मोहरी टाकली आहे थोडी. मोहरी राय असते ना ती जरा भाजी बनेल ना. आणि तिथे आणि इकडे धने टाकले. धने कोथिंबीर येईल ना रुजून. आणि आपल्या कढीपत्त्याची आपण झाडं लावलेली आहेत ना. ते बारीक बारीक लावलेली आहेत. मोठा लावायचा आहे पाऊस आल्यावर. इथे. आणि कढीपत्ता बघा. हे बघा इकडे दिसते कढीपत्ता. तो नाही त्याच्यापेक्षा मोठा लावायचा आहे. इकडे पण आपण छोटे छोटे तिकडे लावले. तिकडे पण तू जगलाय ना त्या रे मध्ये. हा बघा आपल्या रे मध्ये कढीपत्ता. काय ताईच्या आंब्याच्या झाडावर पण असं पाणी मारला म्हणजे लवकर आंबे होते. खाली ती पावट्याची झाडं रुजून आली काय. पावटे आलेले आहेत. छोट्या छोट्या मोर. आणि इकडे बाटली शोधतोय. ती बाटली ती बघ कुठे गेली आहे त्याच्या मुदात. हा बघ मोर येतोय. मोवर नाही तो. कोवळी पानं येतात त्याला. ते तिकडे छावला पडले. ते आणू चल काकांचे. चल रेतीवर टाकायला. नाही तर ते आपण बी पेरलंय ना ते बी वर पण टाकायला लागेल ना. तर पावसाच्या कोई मदत करता. काट्यात कुठे जाते. काटे लागतील ना खाली. काटे आहे तिकडे. काटे बॉक्स मध्ये खेळ चलो. काकांची सावला आणली. सावळा जमा करा. आता इथे वाळूवरती आहे ना डॉक लोक बसतात ना म्हणून त्याच्यावर हे सावला ठेवते. ते कसं येऊन सर्व ते बाहेर हे होतं. विस्कटतात ना. बघा हे सर्व अशी नाही आली पाहिजे ना. घसरली तर खाली कसं. हे सर्व त्यांच्यामुळे कसं बाहेर पडते.
आता हे रुजेपर्यंत आहे ना, वर कोंब येईपर्यंत असं ठेवायचं. म्हणजे त्याच्यावर आता पाऊस पडला तर वाहून नाही जाणार, माती विस्कटणार नाही वरची. मग त्याला आता पाणी त्याच्यावर कसं पण टाकते. त्याला पाणी कसं लावलं मग ते वरनं पाणी मारायचं वरना. हे असं साफ ठेवलं ना त्याच्यावर, मग ते कोंबडी बिंबडी विस्कटत नाही. समजा कुत्रे पण विस्कटू शकतात ना, असा ठेवला तर विस्कटणार नाही. आणि आपण पाणी मारतो ना तेव्हा पण माती वर खाली होणार नाही. त्याच्यावरनं असं पाणी मारू शकतो. आणि आपण रुजून आला ना चांगला की मग हे काढायचे सावला. राऊंड मारते. आज पाणी नाही भरायचंय मला, आज पाणी काकांना दिलाय. ही होती शुभांगीकडची रुटीन. हा, बाय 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 बाय. बाय बाय. आता इथे लाकडं जमा करा मित्रमंडळ आलेली आहेत. छोटी छोटी लाकडं करून आता एवढी चूल पेटेल नाही जी. चूल पेटव. बारकी बारकी आहे ती घेते, सुकी आहे. बालदी आणायला हवी होती. हाय बालडी. काय बालडी रेडी असते आमच्याकडे. तुम्हाला थोडी मदत करते. ही या लागली हे तर टाक ह्याच्यात. आता बघूया किती लाकडं जमा होतात. तिकडे सर्व लाकडं आहेत ना सुकी सुकी. सर्व लाकडं खायची. 2 टायमाचं जेवण हवं त्याच्यात आता. हे कांगार घेऊया, मोठे येतात हे. अशी कवली करायला ठेव बाय. थांब, तू उचलू नको. आणि काव्याची डॉल. ही काव्या पण डॉल आहे आणि काव्याने पण एक डॉल लावलेली आहे इकडे. काव्या कशाला लावली डॉल? अलीकडे करवंद पण आहे. डॉल इधर तू बाऊला काढ रे. हा? काढ ना. ते हे लावलंयस असं हे करतात ना. तोंड बघ कसं देतात. अरे काढ. राहू दे राहू दे. नको काढ, मला हवं खेळायला. खेळायला हवं. काढ. काढ ना. काढ. निघत नाही तो. जाळ एकदम घट्ट बसलाय. बाबा बाऊला काढा. करवंद कुठे आहेत? या इकडे धावत धावत माणसं. हे बघ आमची करवंद. दाखव. हे बघा करवंद. काळी काळी पिकलेली असतात पण ही खराब असतात. आता नाही खायची. पावसानंतर नाही खायची ना. एक खंब. नको नको. कीड असते ते फेकून टाक. ते बावला काढ ना. आवाज आहे तुला. कॉक कॉक आवाज येते. चलो चले. तुमची गौरी झोपली? गौरी आली त्या 2-4 दिवस. नाही आली अजून. माझ कोण आहे आतमध्ये? तुझा मित्र आला. आज कोण आहे आतमध्ये मग? गौरी नाही तर दोघं आहे. आज हे दोघं आहेत. आणि इकडे गवत आहे. हे कशाला लावतात काव्या? सांग तू. सांग कशाला त्यांना लावतात. पण मच्छर चावतात ना. आणि इकडे गवत आहे. इकडे गवत आहे. त्यांचं खाऊ आहे त्यांचं ते. तू कसं आपण कसं कुरकुरे खातो तसं त्यांचं कुरकुरे आहे ते. पुढे बघा त्याला केवढं झालं ते घट्ट. मग तुझा मित्र आला. रायना मित्र. चल चल. हा सकाळी या ना तो. पुणे बघूया कशी नेतेस ती. हे डॉली काय तुझं खाली. डॉली नाव आहे. डॉली पडशील ग तू. किती जमा झाले बघा. बघा हे माझ्या हातात एक, काकींच्या हातात का, पेटवायला चांगली ना. आणि मम्मीच्या हातात एवढे. खाली लावले ना. हा ती पेटवा. कव्याचं नाव काय? काय नाव? मणी. मनी. तुझी मनी पडते. तिकडे बघा पाऊस पण पडायला आलाय आणि आभाळ बघा कसं भरलाय. आणि पाऊस पडायला लागलाय सुद्धा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि घंटी वाजवा. आणि काव्या म्हणते घंटी वाजवा. आणि तुम्हाला दाखवतो ऑरेंज ऑरेंज झालेला इकडे सर्व. तिकडे कसं झालंय एकदम. तेव्हा तिकडे म्हणजे ह्या डावात ना अशी ढग होतात ना. त्याच्यात ना आता इथे ऑरेंज झालेला आहे. आणि आता मी क्वेश्चन केलं मम्मीला. आता पाठी ती तुम्हाला दिसते इथे ऑरेंज ऑरेंज मी तुम्हाला दाखवलं ना. तिथे मी मम्मीला प्रश्न केला की ते ढगं किती वरती आहेत ना. तिकडे जायला किती म्हणजे किती लांब आहे. तुझं उत्तर काय होतं त्याचं? हे देश आहे ना चालत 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 जायला लागतो.
असं आणि मला नंतर चंद्रावर जातात. मी काय प्रश्न टाकला की मला त्या ढगापर्यंत जायचं होतं, म्हणजे असं वरती त्या ढगाच्या लेवलला. मग ते कसं जायचं? हे जग सर्व देश चालत चालत जायचा. पुढे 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 चालत गेल्यावर तिथे आभाळ लागतो. मग तिकडे चंद्रावर तू जायचं. पहिली बोलली दिल्ली लागतं. म्हणजे पहिला दिल्लीला जायचं, दिल्लीवरून असं चालत चालत देश चालत चालत जायचा. आणि त्याच्यानंतर कुठे पोहोचणार आपण? आभाळावर पोहोचणार, चंद्रावर. काय झालं? असं असतं काय? मग चंद्रावर कसा माणूस जाईल? हवेवरून उडून जाईल. अरे वरतीच जातो सरळ. कसं काय? रॉकेट वरती जातो. ते काही इकडून नाही जात असं चालत. ते काय तुझ्या गावी नाही चेंज करायचं तुला? नाही, वरती जायचं. मी बोललो मला ढगांच्या इकडे जायचं बोललो. नाही, आपण जवळ जवळ गेलो की डोंगर लागतात ना, डोंगरावर हे आभाळ टेकलेला दिसतो. तसं मला वाटलं की ते असं चालत चालत गेल्यावर तिकडे पोहोचणार.